आहे रिडो कनाल आणि जे आता वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून ओळखले जातात ते रिडो कनालचे लॉक्स. हे आहे 6.5 लाख स्क्वेअर फीटपेक्षाही जास्त एरियात पसरलेले फेअरमॉन्ट चॅटो लॉरियर हॉटेल. फार जुने हॉटेल आहे आणि 6.5 लाख स्क्वेअर फीट गाईज. माय गॉड. एवढ्या सेंट्रल प्लेसला असल्यावरही ही जागा किती निवांत वाटते. रिडो कनाल. रिडो कनालला लागूनच आहे कॉन्फेडरेशन पार्क. या आहेत वॉटर टॅक्सीज ज्या रिडो कनालमधून प्रवाशांना घेऊन जातात. हे आहे कॉन्फेडरेशन पार्क. आणि समोर दिसते आहे ऑटोवा सिटी हॉल. या आणि मस्त चिल करा. युद्धामध्ये प्राण्यांचं महत्त्व इथे अधोरेखित केलेलं आहे. Ottawa City Hall.
हे आहे नॅशनल आर्ट सेंटर. ते डिस्प्ले चेंज होत राहतात आणि जे अपकमिंग इव्हेंट्स आहेत ते त्यावर डिस्प्ले होत राहतात. सेंटरमध्ये बरेचसे फंक्शन्स होतात, ड्रामाज चालू असतात किंवा थिएटर्स चालू असतात आणि बऱ्याचशा ओकेजन्सवर रेंट आउटसुद्धा केलं जातं. आपण आता कॉन्फेडरेशन स्क्वेअरला उभे आहोत. हे आहे नॅशनल वॉर मेमोरियल. कॅनडाचे जे अननोन सोल्जर्स होते, जे शहीद झालेत, त्यांच्या स्मरणार्थ ही वास्तू उभारण्यात आलेली आहे. मागच्या शतकापासून जे जे अज्ञात सैनिकांनी बलिदान दिलं कॅनडासाठी, त्यांचे स्मरण इथे केले गेलेले आहे. पोस्ट ऑफिसची बिल्डिंग किती सुंदर असू शकते याचा हा उत्तम नमुना. हे आहे प्राईम मिनिस्टरचे ऑफिस. ही आहे स्पार्क स्ट्रीट. सुप्रीम कोर्ट ऑफ कॅनडा. हे आहे डिपार्टमेंट ऑफ जस्टिस. लायब्ररी अँड आर्काइव्स कॅनडा. जरा बारकाईने बघितलं तर कळतं की हा बेंच ऑफ नॉलेज काय, सॉरी सिक्रेट बेंच ऑफ नॉलेज.